हमारा होम स्टे में ऐसा सर्व होता है, देखो खाओगे ना। आणि बाकीचे लोक कुठे आहेत तुमचे येणारे? भाई 2 बजे आत या. भाई चला या, भाई चला या. गरम गरम पोहे या आतमध्ये या. ये क्या चाहा है ना? वो पोहे भी तुम्हारा ही है, हमारा अंदर है. गणपतीपुळे, आरेवारे बीच, प्राचीन कोकण, मालगुड. बाय बाय. हाँ ओमकार का मला बोला बहीण आले तुझे जिजू आले तर तू जा फिरून ये करून, मी हँडल करतो. आणि आपले उषाताई आणि काकी पण आहेत काम करायला तिकडे. आज आपले गेस्ट आहेत, 2 वरचे रूम बुक आहेत, तर आज जरा चान्स मिळाला बाहेर जायचा, तर म्हणून मी आली. तेवढंच तुझ्यासोबत जिजूसोबत टाईम स्पेंड करता येईल मला. तर आता आधी आम्ही गणपतीपुळेला जातो, बीच कवर करतो, मग बरंच काय काय पुढे मी तुम्हाला दाखवतो आम्ही कशी मजा करतो ते. मुंबईतले बीच आहे काय आमच्या कोकणात आहे बघा. उतर आणि बघ, मी फोटो बिटो काढून घ्या काढायचे का. आपण उतरणार आहे ना बीच कडनं. अच्छा इधर से बघ कसे करतायत बघ. चाललाय हा तो चाललाय. किती घेतात काजू काय माहिती जा तुम्ही घरी का पाहिजे. हां सिंगल. अच्छा इथे आपला झिपलाईनचा एरिया आहे. पूजा झिपलाईन करायची आहे, बघूया. चला चला तो जाईल बघ आता कसं. मी तुला काय करायचं होतं? स्कुबा डायव्हिंग करायचं. स्कुबा डायव्हिंग पण करायची आहे. आता हे 2 दिवसासाठी फक्त ती आली आहे रत्नागिरीत. मी तिला सांगते रविवार पण थांब, म्हणजे तू सगळं कव्हर करू शकेल. पण काय माहिती काय करते आता. तुला इथे जायचं, तुला सकाळी हे बघ इकडे स्कुबा डायव्हिंग
अभि फोटो काढ. अभि गेला. दर्शन झालं का? पूजा दर्शन झालं? हो मस्त. आवडलं गणपतीपुळे? मस्त एकदम भारी. इथे बघा, हे आधी नव्हतं आपल्या इथे. असं इकडे बाहेर येता येताच हे सगळं असं ग्रीन कलरचं असं हे बांधून ठेवलं आहे. ऊन खूप येतं ना म्हणून. आणि त्या गणपतीपुळ्यातला बीच बघा, इतकं कडक ऊन आहे ना, तर पाणी असं तापलं असेल की काय विचारू नका. हे बघा, तरी लोक आहेत, कमी आहेत लोक. म्हणजे पाय बघा भाजत आहेत पाय सगळे. आणि खूप मज्जा आली, छान दर्शन झालं. लाईन खूप होती ना, लाईन खूप होती. आज गुड फ्रायडेला आहे, आम्ही आलोय. खूप गर्दी होती, पण काय नाही, दर्शन चांगलं झालं, मस्त. इथे बघा काय चाललंय. अरे अविनी काढला पूजा. हे बघा, इथे आमचे नमन मंडळ तयार आहेत. नमनासाठी या, नमन बघायला या. हा काढला आमचे नमन मंडळी बघा. नमन मंडळी मतलब क्या? नमन म्हणजे एका प्रकारचं एंटरटेनमेंट असतो. बघ फोटो दाख. कसं वाटलं प्राचीन कोकण? वाव वाटलं. रिकमेंडेड. बरंच काही आपल्याला माहिती भेटली ना कोकणाबद्दल. खूप मस्त आहे प्राचीन कोकण. आम्ही असा हात पकडताना तू फोटो नाही काढला आमचा. हे काय हात पकड, तिला एवढे फोटोज लागतात ना. काय हात बरोबर पकडताना? नाही. काय दाखव. का जो वापस एक बार लगा. काय पिलं तू आता? कोकणी चहा. फोटो काढले बघा कोकणाच्या माणसासोबत. कोकणी चहा. नाश्ता करायचा आहे काय? इथे तुम्ही नाश्ता पण करू शकता. कोकणी नाश्ता मिळतो इकडे. मेन्यू बघूया इथे काय काय आहे. भाजणीचं थालीपीठ, आळूवडी, उकडीचे मोदक. अरे वा वा. द्या ना मुकडीचं मोदक खाशील? हां, आलूवडी. हे आलूवडी गोडमे आहे. आलूवडी पण द्या. असं कॉम्बो प्लेट नाही. संध्याकाळी देते तुला. यम. कसं आहे? पूजाला मोदक खूप आवडतात. टू लव इट. इतना यम मोदक आहे. खाते बघा कशी. आणि इकडे थालीपीठ पण आहे. थालीपीठ आहे, सोलकढी आहे. आणि हे काय? दही आहे का? अच्छा, थालीपीठ सोबत खायला दही. आणि इकडे अविनी आळूवडी मागवली आहे. आळूवडी मस्त ओलं खोबरं आहे वर. आणि ह्याच्यासोबत काय छान लागेल? लोणचं. होय, मस्त. हे कोकणचं सगळं स्पेशल डिशेस आहेत जे आपण आपल्या होमस्टेमध्ये पण देतो. आपल्या होमस्टेमध्ये मोदक हवे. मजा येईल. मजा येईल. दादा मोदक पण. हां, किती आहे एक प्लेट? दोन येतात. आणि कितीला आहे? 1 प्लेट 50 रुपयाला 2 मोदक, 25ला 1. आणि आपण आपल्या होमस्टेमध्ये पण मोदक देतो, आळूवडी देतो. स्पेशली आपले गेस्ट पार्सलसुद्धा आळूवडी घेऊन जातात. आणि मोदकसुद्धा, मेथीचे लाडूसुद्धा. तर हे सगळं आपलं कोकणीचं स्पेशल डिशेस आहेत. तुम्ही इकडे आलात तर नक्की हे सगळं ट्राय करा. तसं सगळीकडची चव वेगवेगळी असते आणि इकडे खूपच छान आहे. तर म्हणून नक्की ट्राय करा. लिटरली मस्त आहे. आवडली ना? खूप आवडली. आणि इकडे बघा. आणि ह्या सगळ्या सोबतच एक्स्ट्रा बेनिफिट तिकडे फणस हवा असेल तर घेऊन जाऊ शकता तुम्ही. मस्करी हा, ते तोडायचं नाही, हात पण नाही लागतो त्याला. दंड भरायला मला लागेल, दंड. चला आता मी ते मोदक टेस्ट करून बघते. पूजाने ऑर्डर केलं आहे, बघू दे. हा मोदक चांगला की आपला होमस्टेचा मोदक. कॉम्पिटिशन. ओके, चांगला आहे. मी जसं मगाशी बोलली, सगळीकडे चव वेगवेगळी असते. हा पण चांगला आहे. आपला पण घरातला मस्त होतो. हा पण चांगला आहे, खूप छान आहे. मी आईला बनवतो.
आता ही कोकणाच्या डिशची डबल टेस्ट लागणार. मज्जा येईल तुला खाऊन. बरोबर. नाही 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 पूर्ण खा. पूर्ण खा नाही पूर्ण. अरे हे खातोय ना मी नको. मला गोड जास्त आवडत चल नाही. जा. माझ्यामुळे तो खात नाही पूर्ण. हां का? अच्छा, काय पाहिजे मी खाऊ. हे होता हे प्यार. नाही, खाऊ आमचं बरं. बघा पडलं. इथे बघा किती छान बीच आहे, एकदम सुंदर क्लीन. या बीचचं नाव काय ते मी ना दादाला विचारून सांगेन तुम्हाला. हे बघा असं हे पाथवे आहे आणि इकडे मस्जिद पण आहे. इकडे उतरून आपण खाली पण जाऊ शकतो. खूप क्लीन आहे, मस्त आहे. ती दोघं फोटोज काढत बसले कधीपासून. फोटो काढणं म्हणजे एक मेमरी राहते ना, की आपण इकडे जाऊन आलोय तिकडे जाऊन आलोय. मस्त मज्जा आली आज. खूप दिवसानंतर असं मी फिरायला निघाली बाहेर, पण ओमकारला मिस करते. तो असतो तर आतापर्यंत कुठे कुठे गेलो असतो अजून, आणि त्याने बरीच इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली असते. मी कसं या सगळ्या प्लेसेसला जास्त एक्सप्लोअर नाही केलं, माझ्यापेक्षा जास्त एक्सप्लोअर त्यांनी केलं आहे. तो जास्त डिटेलमध्ये तुम्हाला सांगू शकतो. आता गणपतीपुळेला आत गेलेलो, तो गणपतीपुळेला आतमध्ये कॅमेरा वगैरे अलाउड नाही, तुम्ही फोटोज वगैरे नाही काढू शकत. बाहेर आल्यावर तुम्ही काढू शकता, म्हणून आतला परिसर तुम्हाला नीट असं दाखवता नाही. पण छान आहे ऑल ओव्हर. कोकण रत्नागिरीत या तुम्ही फिरायला, खूप मजा येईल. आता मे महिना चालू झाला आहे, म्हणजे चालू होणार आहे, मे महिना चालू होणार आहे. हापूस आंबे खायला, कोकणातली मज्जा घ्यायला तुम्ही नक्की या इकडे. आणि आमच्या शुभांगी होमस्टेला नक्की व्हिजिट द्या. छान मस्तपैकी स्टे करा. आमच्या जेवणाचा स्वाद घ्या. व्हेज नॉनव्हेज, फिश थाळी, चिकन थाळी, खेकडा थाळी स्पेशली फेमस. खूप मजा येईल तुम्हाला. आणि अशा निसर्गाच्या वातावरणात या फिरायला. कोकण कोकण कोकण. हे काय, हे काय चालू आहे? व्हिडिओ काढ ना, व्हिडिओ त्याच्यामधनं. मला फोटो पाहिजे असा. कसा दाखव, कसा दाखव. ह्याच्यात मी क्लिक करते. अगं ह्याच्यात मी क्लिक करते. कर तू. हां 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 चालेल, कर. आमची चप्पलच निघाली 1 2 3 पोस्ट करता करता. आता काय बिना चप्पल्याचं? हां हां. अरे वा, हे काढला. ती मज्जा करते. ती बघा तिकडे बोट निघाली आहे कुठेतरी जायला, दिसलं का? ते बघा बोट. आम्ही अशाच बोटमध्ये बसून मालवणला बऱ्याच ठिकाणी आम्ही फिरलो होतो, खूप मजा आलेली. ते बघा कसं बोट. आता कुठे आय थिंक तिथे चाललेत, त्या अलीकडे चाललेत ती लोक. आणि आधी दादा बोलला की आता खूप भरती आहे, आता ॲक्च्युली भरतीची वेळ आहे. दादा बोललेला की इथनं बोटनी जातात, या म्हणजे इकडनं ते ऑपोजिट साईडला बोटनी ट्रॅव्हल करतात. पण मला वाटतं आता बंद केलं आहे ते सध्या, काय माहिती नाही. जर आपण गेलो असतो तुम्हाला पण छान दाखवलं असतं. बघू. आणि सूर्य बघा इथे माझ्या समोरच आहे बरोबर. सूर्या दादा ते बघा. हे काढला काय 1 2 3 काढलं काय? नाहीत काढता, नाहीत काढता. मग आता काय करणार? चला मग, चला दुसऱ्या स्पॉटला चला. हां हां हा स्पॉट झालेला आहे. चला आता. नाही आहे कॅमेरामॅन बरोबर नाही आमचा. चला चला. पाण्यात नाही उतरायचं. इथे मस्त कशाला आणतो मग मला बीचवर उतरत नाही तर. नको, तिकडे झाड पडलंय ना, जाता नाही येणार. पूजाचा विषय असा आहे ना की तिला जोपर्यंत पाण्यात उतरवत नाही, जोपर्यंत तिला पाण्यात जायला मिळत नाही, तोपर्यंत ती अशीच करत असते. तिला पाण्यात जायचं असतं. आणि आम्ही आहे की तिला फक्त आम्ही आरेवारी बीच पण कवर केलं, पण मला जरा शूट करता नाही आलं. तिकडे आम्ही खूप मजा केलेली.
बघा बहिणी बहिणी. अँड वॉट. इथे बारीक बारीक मासे आहेत, बघूया आता आहेत काय. कुठे आहे. होय खेकडा बघा खेकडा. कसं आहे चावला ना. किती मस्त आहे ना. होय तुला खेच पाणी बघा. किती छोटे छोटे फिशेस आहेत ना. ते बघा तुम्हाला फिश दिसतंय काय. ते पण मोठे आहेत. होय ती बाजूला. अरे नाही पडणार रे. हे बघ हा हे काळे मासे आहेत हे बघ. दिसतंय का. दिसतंय हो मग मस्त ना. अडकले आहेत का ते. हा काय निघाल्याचं वरती दिसलं असतं आपल्याला. झेब्रा कट वाले येते हा व्हाईट अँड ब्लॅक. एवढे मस्त आहे ते फसलेत ते आले पाण्यात त्याचा बाहेर त्यांना जाता येत नाही. ते माहिती पडत नसेल. या स्पॉटचं नाव काय. काळबादेवी बीच. काळबादेवी बीच. ओके काळबादेवी बीच. हो ते वरती वरती चढतायत. शंख बघा आतमध्ये. हे जिवंत आहे. हे इकडे श्री कालिका मंदिर. कालिका मंदिर आहे इकडे. आपण बघूया. अरे वा मस्त. कालिका देवी मम्मीला आणायला पाहिजे होतं ना आपण. थोडंच बघा मस्त आहे. देऊळ खूप छान आहे. अशा मस्त ठिकाणी तिकडे बाग पण आहे बसायला. अशा मस्त ठिकाणी दर्शनाला यायचं, टाईम स्पेंड करायचं, मग घरी जायचं. एकदम छान. आता हे शंकराचं मंदिर आहे इकडनं. गावातले मंदिर एकदम भारी असतात. हे लोक इथे काय बघतात जरा बघूया. काय आहे. विहीर आहे. होय काय पुरी भरेल ती. विहीर आहे गोड पाण्याची. विहीर बघा बापरे बघूनच भीती वाटते. आता इथे आपण शंकराच्या देवळात जाऊन येऊया आधी. मस्त कलर कॉम्बिनेशन छान आहे. गावातले देऊळ ना इकडचे म्हणजे आपल्या कोकण साईडचे वगैरे देऊळ बघण्यासारखे असतात. कन्स्ट्रक्शनच एवढं भारी असतं ना, एकदम युनिक असतं. आणि प्रत्येक देऊळ वेगळं कन्स्ट्रक्शन असतं, एकदम युनिक. आता इथे बघा कसे कौलं आहेत. कौलं आहेत इथे सगळे. आणि एंट्री बघा. हे बघ इकडनंच आहेत ना. इकडनंच आहे ना. मस्त. अरे वा. इकडनं व्ह्यू बघा कसा दिसतो. एकदम भारी आहे. कसं वाटलंय. खूप मस्त. मस्त आहे ना. खूप सफल झालं का रत्नागिरीत येऊन. होते का चालायला. ही बघा ती बोट. मागे एकदा व्हिडिओ बनवला होता शुभम दादानी आपल्याला. ही बोट दाखवलेली. तिथे आज आम्ही ह्यांना घेऊन आलो. लाटा बघा काय जबरदस्त.
असं काय भजी बिजी काय मिळत नाही.